प्रणाम. आजच्या आपल्या चिंतनाचा विषय आहे आपल्या जाणीवेचे 4 स्तर. आध्यात्मिक जीवन असो की लौकिक जीवन असो, ते व्यवस्थित हाताळण्यासाठी, व्यवस्थित संचालित करण्यासाठी आपल्याला आपल्या अंतरंगाची जी रचना आहे ती थोडी समजून घेणं आवश्यक आहे. म्हणून पद्धतशीरपणे आणि थोडक्यात ती समजून घेण्यासाठी या मालिकेमध्ये आपण आपल्या अंतरंगाच्या रचनेत जे घटक अंतर्भूत आहेत त्यांच्याविषयी वेगवेगळ्या भागांमध्ये चिंतन करतो आहे. आजच्या या दुसऱ्या भागात आपण आपल्या जाणीवेचे जे 4 स्तर आहेत त्यांना साध्या, सरळ, सोप्या भाषेत समजून घेण्याचा प्रयत्न करू. आपण दैनंदिन जीवन जगत असताना आपली ही जी जाणीव आहे ती वेगवेगळ्या 4 स्तरांवर काम करत असते. तिलाच आपण आपल्या चेतनेचे 4 स्तर किंवा चेतनेच्या 4 अवस्था असंही म्हणू शकतो पारंपरिक भाषेमध्ये. ते म्हणजे जागृत, स्वप्न, सुषुप्ती आणि तुरीय अवस्था. आपल्यापैकी बहुतेकांना ही नावं परिचित आहेत. मानसशास्त्रीय भाषेमध्ये यांनाच आपली जाणीव, अर्धजाणीव, नेणीव आणि जाणीवेतीत जाणीव असं म्हणतात. म्हणजे कॉन्शियस, सबकॉन्शियस, अनकॉन्शियस आणि सुपर कॉन्शियस स्टेट. ह्या ठिकाणी आपल्याला जी नावं परिचित आहेत त्यांच्या आधारानेच आपण चिंतन करू. पहिली अवस्था आहे जागृत अवस्था. आता सध्या आपण जी अनुभवतो आहे, आपलं बोलणं, ऐकणं, पाहणं, निर्णय घेणं, काम करणं, हे सगळं ह्या जागृत अवस्थेत येतं. ह्या अवस्थेमध्ये आपलं मन, इंद्रिय आणि शरीर यांना वापरून आपण बाहेरच्या जगाच्या संपर्कात असतो. ह्या ठिकाणी आपली जाणीव जी आहे ती बहिर्मुख असते आणि ही अवस्था आपल्याला स्पष्टपणे दिसते, स्पष्टपणे अनुभवाला येते. ही आहे जागृत अवस्था. हिलाच मानसशास्त्रीय भाषेमध्ये कॉन्शियस स्टेट म्हणजे आपली जाणीव असं म्हणतात. हा आहे आपल्या जाणीवेचा पहिला स्तर किंवा आपल्या चेतनेची पहिली अवस्था. दुसरी अवस्था आहे स्वप्न, ड्रीम स्टेट. आपण डोळे बंद केले तरी आपलं मन काम करत राहतं, मन सक्रिय राहतं. म्हणजे आतमध्ये ते आपलं स्वतःचं स्वतंत्र जग निर्माण करतं. या अवस्थेमध्ये आपल्याला मनाच्या आंतरिक हालचाली दिसतात. मग ते आपलं झोपेतलं स्वप्न असो की जागेपणी असताना आपल्या मनात येणाऱ्या वेगवेगळ्या कल्पना, भावना, वेगवेगळ्या प्रतिमा असोत, आपलं मन ह्या आतल्या जगामध्ये गुंतलेलं राहतं. ही आहे स्वप्न अवस्था. हिलाच म्हणायचं सबकॉन्शियस स्टेट म्हणजे आपली अर्धजाणीव. हा आहे आपल्या जाणीवेचा दुसरा स्तर म्हणजे आपल्या चेतनेची दुसरी अवस्था, स्वप्न अवस्था. तिसरी अवस्था आहे सुषुप्ती, डीप स्लीप. ही आहे आपल्या गाढ झोपेची अवस्था. गाढ झोपेमध्ये आपल्याला हिचा अनुभव येतो. ह्या अवस्थेमध्ये विचार पण नसतात आणि स्वप्न पण नसतात. आपला जो मी आहे, आपला जो अहंभाव आहे तो ह्या ठिकाणी शिथिल झालेला असतो. आपल्याला बाह्य आणि आंतरजगाचा काहीच अनुभव येत नाही, कारण आपलं मन निष्क्रिय झालेलं असतं. मन असतं पण सुप्त स्वरूपात असतं. ह्या अवस्थेत आपल्या शरीर आणि मनाला खरी विश्रांती मिळते. ह्या ठिकाणी शांती असते पण जाणीव नसते. ही आहे सुषुप्ती अवस्था. हिलाच अनकॉन्शियस स्टेट म्हणजे आपली नेणीव असं म्हणतात. हा आहे आपल्या जाणीवेचा तिसरा स्तर म्हणजे आपल्या चेतनेची तिसरी अवस्था. चौथी अवस्था आहे तुरीय अवस्था. आपण ह्या ज्या 3 अवस्था पाहिल्या, पहिल्या 3 अवस्था जागृत, स्वप्न आणि सुषुप्ती,
या तिन्ही अवस्थांच्या पलीकडची ही अवस्था आहे, म्हणजे शुद्ध साक्षीभाव. जाग्रत, स्वप्न, सुषुप्ती ह्या अवस्था येतात आणि जातात, पण ज्याच्या उपस्थितीत, ज्याच्या साक्षीने त्या येतात आणि जातात, ती ही साक्षीभूत चेतना, ही तुरीय अवस्था. हिला सुपर कॉन्शियस स्टेट असंही म्हणतात. म्हणजे जाणीवेतीत जाणीव. आपण ज्या पहिल्या जाणीवेच्या 3 अवस्था पाहिल्या, स्तर पाहिले, त्यांच्या अतीत, त्यांच्या पलीकडची म्हणजे जाणीवेतीत जाणीव. या अवस्थेचा कधीकधी आपल्याला गाढ ध्यानात असताना पुसट्सची झलक किंवा ग्लिम्सेसच्या स्वरूपात आपल्याला त्याचा अनुभव येतो. ह्या आहेत आपल्या चेतनेच्या 4 अवस्था, म्हणजे आपल्या जाणीवेचे 4 स्तर. जाणीवेच्या अशा वेगवेगळ्या स्तरांवर आपण आपलं जीवन जगत असतो. म्हणजे सकाळी उठलो की जागृत अवस्था, रात्री झोपलो की सुषुप्ती किंवा मग स्वप्न अवस्था, आणि क्वचित प्रसंगी ध्यानाच्या वेळी किंवा शांत क्षणांमध्ये आपल्याला तुरीयाची झलक मिळत असते. ह्या अशा आपल्या चेतनेच्या अवस्था, या जाणीवेचे स्तर आपण समजून घेतले की आपल्या असं लक्षात येतं की आपली जी खरी ओळख आहे, आपली रियल आयडेंटिटी जी आहे, ती फक्त शरीरापुरतीच मर्यादित नाही. ती फक्त आपले विचार, स्वप्न किंवा झोप यापुरतीच ती मर्यादित नाही, तर यांच्याही पलीकडची आहे. आपल्या आतमध्ये खूप खोलवर एक शुद्ध जागरूकता असते, प्युअर अवेअरनेस, प्युअर कॉन्शियसनेस असतो, आणि तेच आपल्या अंतरंगाचं खरं स्वरूप आहे. ते शांत असतं, स्थिर असतं आणि साक्षी स्वरूप असतं. म्हणजे आपल्या आतमध्ये साक्षी म्हणून ते सदैव उपस्थित असतं, आणि तीच आपली खरी खरी ओळख आहे. अशा प्रकारे आज आपण आपल्या जाणीवेचे 4 स्तर पाहिले. पुढच्या भागामध्ये आपण मन, बुद्धी आणि आपला मी म्हणजे आपला अहंभाव याविषयी चिंतन करू. आपण परत भेटू. प्रणाम. धन्यवाद.